नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज। महाराष्ट्र राज्यातील कायदा सुव्यवस्थेला लगाम नसल्याने सर्वसामान्यांबरोबर शेतकऱ्यांवर प्रस्थापितांचे वर्चस्व वाढू लागल्यामुळे त्यातच मनमानी करणाऱ्या पोलीस यंत्रणेच्या विरोधात पुरंदर तालुक्यातील जेजुरी तसेच सातारा, लोणंद, रायगड, पनवेल येथील पीडित शेतकरी यांनी अंतिम निर्णय घेत RTI चे राज्य सचिव सुनील कुमार बावधनकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिल्ली येथील सुप्रीम कोर्टासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करत असताना दिल्ली पोलिसांनी सावधगिरी बाळगत प्रयत्न हाणून पाडल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय। दिल्ली पोलीस यांच्या आश्वासन आणि सुप्रीम कोर्टाच्या पोचपावतीनंतर 18 तासाच्या थरार नाट्याला अखेर विराम मिळाला। याबाबतचे सविस्तर वृत्त असे की जिल्हास्तरीय तसेच तालुका पातळीवरील अनेक गंभीर स्वरूपाचे भ्रष्टाचार व इतर प्रकरणे व सामान्य नागरिकांवर होणाऱ्या अन्यायास मागील वर्षभरात जिल्हाधिकाऱ्यांकडून कारवाई होत नसल्याने लोणंद, जेजुरी तसेच पनवेल, तळोजा येथील काही शेतकरी आणि नागरिक आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळवण्यासाठी वर्षानुवर्षे तहसीलदार, जिल्हाधिकारी, पोलीस ठाणे, दुय्यम निबंधक अशा विविध कार्यालयात वारंवार तक्रार अर्ज व त्यासोबत पुरावे देऊनही संबंधित विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेता ज्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली जाते त्यांच्याशी आर्थिक हितसंबंध प्रस्थापित करत तक्रारदार यांच्यावरच खोटे आरोप व गुन्हे दाखल करण्याचा धमक्या देत प्रकरणे दडपण्याचे धक्कादायक प्रकार महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यात तालुक्यात उघडकीस आले आहेत। तसेच जेजुरी येथील एक परप्रांतीय कुटुंबातील महिलेला व तिच्या पतीला येथील एका खासगी पतसंस्थेकडून जे कर्ज घेतलेच नाही त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी दुय्यम निबंधक पुरंदर यास हाताशी धरून त्या परप्रांतीय महिलेला तिच्या पतीसह वारंवार अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत त्यांच्या राहत्या घरावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत राजकीय पुढारी तसेच शासकीय अधिकारी यास हाताशी धरत या परप्रांतीय महिला हेमा दुबे यांच्याकडून लाखो रुपये खंडणी स्वरूपात गोळा केले आहेत। सोबतच याच जेजुरी परिसरातील बाळासाहेब आणि अंकुश नानेकर बंधूंच्या एका सामान्य शेतकऱ्याला 9 वर्षाचा भाडे करार असताना 9 चे 99 वर्ष करत त्यांच्या शेतजमिनीवर येथील एका खासगी कंपनीचा मालक नितीन भारत गांधी याने दुय्यम निबंधक पुरंदर यास आर्थिक अमिष दाखवत या गरीब शेतकऱ्यांच्या अडाणीपणाचा फायदा घेत त्यांच्यावर अन्याय केलाय। सर्व पुरावे देऊनही जिल्हा तसेच तालुका पातळीवरील या अनागुंदी कारभाराची महाराष्ट्र राज्य शासन तसेच इतर कोणीही सक्षम विभागाने दखल न घेतल्याने या सर्व नागरिकांनी या सर्व जाचाला कंटाळून शेवटी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे पत्रव्यवहार करत आत्मदहन करण्यासाठी दिल्लीमध्ये दाखल झाले होते। मात्र दिल्ली पोलिसांनी या सर्व प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत या सर्व तक्रारदारांचे लेखी व तोंडी म्हणणे ऐकून मध्यस्थीने सर्वोच्च न्यायालय यांचे कार्यालयीन रजिस्टर्ड अधिकक्षाशी प्राथमिक पत्रव्यवहार करत या तक्रारदारांच्या प्रकरणात लक्ष देण्यास विनंती केली असता सर्वोच्च न्यायालय यांचे कार्यालयीन रजिस्टर्ड अधीक्षकांनीही प्रकरणाची दखल घेत महाराष्ट्र शासन व तक्रारदार यांचे संबंधित जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यक्षमतेवर नाराजी व्यक्त करत त्यास सर्व प्रकरणावर जातीने लक्ष घालण्याचे आदेश पारित करण्याचे आश्वासन दिल्याने या सर्व नागरिकांनी आपले आत्मदहन काही काळापुरते स्थगित केल्याने केंद्रीय प्रशासन दिल्ली यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय। प्रवीण आवळे, 7 स्टार न्यूज, जेजुरी।